नमस्ते, नंदाई रेसिपीमध्ये स्वागत आहे। आज मी बनवते मटर पनीर। 2 कांदे घेतले, 1 टोमॅटो घेतलाय, काजू आहे, खसखस आहे, वाटाणे उकडून घेतलेत मी, कोथिंबीर, पनीर थोडा फ्राय करून घेतलाय, लसूण, आलं, 2 हिरव्या मिरच्या, हळद, गरम मसाला, मॅगी मसाला, अद्रक लसूणची पेस्ट, तेल, मीठ, किचन किंग मसाला, लाल तिखट, धना जिरा पावडर। आता वाटून घेऊया आपण। मी कांदे 2 घेतले आहेत ते, टोमॅटो 1 मोठा घेतला टोमॅटो मी, हिरव्या मिरच्या 2, आलं आणि लसूण, त्याच्यामध्ये काजू आणि खसखस, कोथिंबीर पण। आता ही मी वाटून घेते। मी तेल पॅनमध्ये तेल हे केलंय, आता तेजपत्ता टाकते, तेल गरम झाला तर हा वाटून घेतलेला मसाला सगळा फ्राय करून घेते चांगला। हे आपण चांगलं फ्राय करून घेऊया तेल सुटेपर्यंत। मी आलं लसूणची पेस्ट पण त्याच्यामध्ये आता घातली आणि हा मॅगी मसाला 1 चमचा घेतलेला, किचन किंग मसाला 1 चमचा, गरम मसाला आणि हळद, धना जिरा पावडर अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, कारण की हिरवी मिरची घातली ना म्हणून 1 चमचा घेतला, मीठ आपल्या चवीनुसार आपल्याला, कारण की मी वाटाणे उकडताना मीठ घातलेलं आहे म्हणून थोडं मीठ कमी केलं आहे त्याच्यामध्ये। हा मसाला चांगला परतून घेऊया आपण। वाटाण्याचं पाणी होतं ते पण याच्यामध्ये ॲड करते मी, थोडी येऊन हे वाटाणे घालते आणि पनीर। हे आता मी पनीर आणि वाटाणे याच्यामध्ये घालते आणि आता हे चांगलं मी ग्रेव्ही घट्ट करते थोडी। मटर पनीर झालं आपलं बनवून, थोडी कोथिंबीर। मटर पनीरची भाजी तयार आहे। ही जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।